कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. महाराष्ट्रात येत्या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश योजना अंमलबजावणी करण्याच्या तयारीत आहे. या वर्षीपासून राज्यातील प्रत्येक सरकारी शाळेतले विद्यार्थी एकाच गणवेशात दिसतील. सर्व सरकारी शाळांसाठी आता एकच गणवेश लागू होईल असं शिक्षण मंत्र्यांनी म्हटलंय. तसंच त्यांनी हे देखील स्पष्ट केलंय की सरकारच्या निर्णयापूर्वीच कपड्यांच्या ऑर्डर काही शाळांना दिल्यात. त्यामुळे विद्यार्थी 3 दिवस सरकारी योजनेचा आणि 3 दिवस शाळेनं निर्धारित केलेला गणवेश वापरतील अशी माहिती शिक्षण मंत्र्यांनी दिली आहे. एक राज्य एक गणवेश ही संकल्पना या वर्षीपासून आम्ही अस्तित्वात आणतोय, परंतु काही शाळांनी काही ऑर्डर दिल्यात. त्यामुळे 3 दिवस शाळेनं ठरवून दिलेला गणवेश आणि 3 दिवस सरकारनं ठरवून दिलेला गणवेश विद्यार्थी वापरतील. शाळेनं ठरवून दिलेला गणवेश विद्यार्थी सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे 3 दिवस परिधान करतील, तर सरकारनं ठरवून दिलेला गणवेश हा गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे 3 दिवस परिधान करतील. असा पर्याय आम्ही आता काढलाय असं शिक्षण मंत्री म्हणाले. आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची पॅन्ट असा हा गणवेश असेल. मुलींना आकाशी रंगाचा शर्ट आणि डार्क निळ्या रंगाचा स्कर्ट असेल. तर ज्या शाळांमध्ये सलवार कमीज असेल तर सलवार गडद निळ्या रंगाची आणि कमीज आकाशी रंगाची असेल असंही शिक्षण मंत्र्यांनी सांगितलंय. मुलांना सामाजिक बांधिलकीची जाणीव झाली पाहिजे या भावनेतून आम्ही हा निर्णय घेतलाय. विद्यार्थ्यांचा गणवेश हा स्काउट गाईडशी साधर्म्य साधणाराही असेल असंही शिक्षण मंत्री म्हणालेत. या विद्यार्थ्यांना सरकारी बूट आणि मोजेही देणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी टापटीप आणि छान दिसतील. अनेकदा ग्रामीण भागात अनवाणी मुलं जातात, तसं आता होणार नाही. आधी मागासवर्गीय मुलांना गणवेश देत होतो, आता सगळ्या मुलांना गणवेश दिला जाणार आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.